गुड मॉर्निंग. आणि आता आपण आहोत हरिद्वारला म्हणजे रात्री स्टे केलं आणि आता निघणार आहोत गुप्त काशीसाठी. कारण की टाईम खूप कमी आहे आम्हाला तिथे पोहोचायला. आजच्या आज पोहोचायचं आहे आम्हाला. कारण की आमची बाकीची टीम आहे ती आम्हाला मिळणार आहे गुप्त काशीला. आणि इथून आता आम्हाला ऋषिकेशसाठी बस पकडायची आहे. ऋषिकेशवरून बस पकडून तिथे ऋषिकेशला, मग तिथून गुप्तकाशी सोनट्रॅकसाठी बस लागतात. मग आम्हाला तिथे जायचं आहे आणि तिथून गुप्तकाशीला आम्हाला काका वगैरे म्हणजे जी आमची बाकीची टीम आहे ती मिळणार आहे. तो आता इथून चेकआउट करतो आहे. तर उत्तम सोय होती हॉटेलची. हॉटेल त्रिशूलची लिंक वगैरे देऊन ठेवतो मी डिस्क्रिप्शनमध्ये. तिथून तुम्ही रूम बुक करू शकता. सो फायनली आता हॉटेलमधून निघालो आहे. काहीतरी बाहेर जाऊन नाश्ता करतो. कुठे आहे नाश्ता यायला? रिक्षा भेटले. सो आता फायनली आम्हाला ऋषिकेशला जायला रिक्षा भेटली. बस तर नाही भेटली कारण की भरपूर गर्दी आहे इथे आणि एक पण बस नाही ऋषिकेशसाठी. आता ऋषिकेशला जायला रिक्षा प्रायव्हेट करून चाललो आहे. प्रायव्हेट नाही, शेअरच आहे. चाल कुठे गेला भेटू. सो आता फायनली आम्ही पोचलो आहे उत्तराखंड ऋषिकेशला. आणि ऋषिकेशवरून बसने जायचा प्लॅन होता. तो प्लॅन आम्ही कॅन्सल केला आणि कॅन्सल करून आता चाललो आहे आम्ही बाईकने. जरा जास्तीत जाममध्ये येणार आहे. हा प्लॅन असा म्हणजे अचानक ठरला. जे आम्हाला रिक्षामध्ये जे पार्टनर्स मिळाले तर ते बोलले की आपण बाईकने जाऊयात, बाईकने जरा मजा करता येईल. बोललो मग आम्ही पण विचार केला तर मग बोललो ठीक आहे चल जाऊयात आपण बाईकने. आता बाईक घ्यायला आलो इथे. 1500 रुपये आय थिंक पर डे आहे. तर आम्ही 3 दिवसासाठी बाईक घेतो आहे. आमच्या 2 बाईक आहेत, त्यांची एक बाईक म्हणजे 3 जणं चाललो आहे आम्ही. म्हणजे 3 बाईक घेऊन चाललो आहे. हिरोच्या शोरूममध्ये आलो आहे. तिथून आम्हाला आता बाईक मिळतील. एक शोरूम दाखवतो. But I know it's not true. I wanna put up all my walls cause I'm not in the mood. But then I cut myself off from the rest of the room. I know that time can heal it all if you're patient and soon it can all be worth it, all the searching. Pain is never really permanent, but damn it hurts man. I could feel all of the turbulence and it's concerning. I've been searching for a purpose, I hope it's worth it. This society is really trying me. Ain't no hide and seek, I hide to be far from anxiety. I need my space, I need my privacy. I need some silence, please, you're all too loud. You don't speak quietly, opinions violently thrown across every surface. It makes me nervous, is the world honestly burning?
and that's all I'm learning. Hope that we can make a turn and start reversing all our minds and put the work in. We got some work, man. I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through, I just gotta get through. Cause I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through. Gotta get through this, life is a nuisance, tie up some loose ends. I try to be human, find a solution, my evolution. A place like this, it didn't exist, we made it like this. So you can go pick the bad or the good, got a glass half wish. I know, it's easier to hide than just to lay low. Not everyone in life has got a halo. I'm standing in the red inside a payphone. Just wanna break, no, I'm not gonna give in. Take a last shot, Michael J. Win. No, I'm not a robot, I'm in my own skin. Never get lost when thoughts pull you in. I miss the old you, we died with a purpose. सो फायनली 220 किलोमीटरचा प्रवास संपला आणि आता मी आलो आहे गुप्त काशीला आता आम्ही रूम घेतले आणि इथे काका वगैरे सगळे मिळाले. म्हणजे आज जवळजवळ 2 दिवसांनी आम्हाला घरातलं जेवण खायला मिळालं. काका आमचे खूप आहेत ना, ते जे टूर अरेंज करतात त्या टूरमध्ये जेवण वगैरे ते स्वतः वगैरे बनवतात. म्हणजे बाहेरच्या लोकांना खात नाही ते. म्हणजे ओल्ड एज असं लोक असतात त्यांच्यासोबत टूरला, वयस्कर माणसं टूरला येतात त्यांच्यासोबत आणि मग ते त्यांना घरातलं खाणं लागतं. मग ते स्वतः हे करतात. आणि आता भरपूर दमलो आहे, आंघोळ करतो, फ्रेश होतो, जेवतो. इथून 40 किलोमीटर प्रवास आहे गौरीकुंडपर्यंत आणि मग पुढे जाऊन तिथून चालायचं आहे 22 ते 23 किलोमीटर वरती केदारनाथला चालायचं आहे. बाकी सगळे बोलत आहेत आता घोड्याचा प्लॅन करतायत, पण आता मी तरी चालतच जायचा प्लॅन आहे माझा. बघूयात काय होतं ना. I just gotta get through, cause I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. Sometimes I feel like all is lost, but I know it's not true. I wanna put up all my walls, cause I'm not in the mood. But then I cut myself off from the rest of the room. I know that time can heal it all. सो फायनली म्हणजे भरपूर दिवसानंतर खायला मिळालं. 3 दिवसानंतर आम्ही जवळजवळ जेवलो असेल पोटभर. घरचं जेवण कसं असतं ते सगळ्यांना माहिती, तुम्हाला काय सांगायची वेगळी गरज नाही. पण आता मी झोपतो, खूप जमलो कारण पूर्ण दिवस आजचा प्रवासातच गेला आहे. आणि
उद्या परत 4ला उठून ट्रेकिंग सुरू करायची केदारनाथ. सो बाय, गुड नाईट, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.